आपण काय पाहिलं विद्राव्य आणि अविद्राव्य पदार्थ. विद्राव्य म्हणजे काय? पाण्यात विरघळणारे पदार्थ. अविद्राव्य म्हणजे पाण्यात न विरघळणारे. विरघळणे म्हणजे काय? पाण्यात पाण्यात काय होऊन जाणे? एकजू होऊन जाणे पाण्यात. परत आपल्याला पाण्यातून त्यांना बाहेर काढता येत नाही. समजा आता हे काय आहे? काय आहे? साखर आहे. आणि साखर मी याच्यामध्ये टाकतो. साखर टाकली याच्यामध्ये आणि साखर थोडीशी काय करतो? हलून घेतो. साखर हलवल्यामुळे काय झाली? ते पाण्यात विरघळली. काय झाली? दिसती का साखर? आता साखर पाण्यात दिसत नाही म्हणजे पाण्यात ती विरघळली, म्हणजे पाण्यात एकजीव झाली. याला म्हणायचं विद्राव्य पदार्थ. मग साखर काय? विद्राव्य का अविद्राव्य? साखर ही विद्राव्य म्हणजे ती पाण्यात पूर्ण विरघळून जाते, पाण्यात एकजीव होऊन जाते. जे पदार्थ पाण्यात विरघळतात, पाण्यात एकजीव होऊन जातात, त्याला म्हणतात विद्राव्य पदार्थ. काय म्हणतात? आता जे पदार्थ पाण्यात विरघळत नाही म्हणजे पाण्यात एकजीव होऊन जात नाही, त्यांना म्हणायचं अविद्राव्य पदार्थ. थोडी माती हे बाई, साखर दिसती का तुम्हाला? आता साखर याच्यातून आपण परत काढू शकतो का? नाही. आता आपण माती टाकू. काय टाकू? आता माती टाकू आणि पाहू काय होते. ही काय आहे? दिसते ना. आता मी याच्यात माती टाकतो का? पा, आता टाकली माती. काय टाकली? माती. टाकली माती. आता याच्यात थोडं हलवतो याला. आपण हलवले वगैरे गळत का? पाहू आपण. आता पाणी काय झालं? पाणी झालं गढूळ. आणि माती पाण्यात विरघळली का? नाही. माती पाण्यात बुडली. बुडली पण विरघळली नाही. बुडली म्हणजे काय? तळाशी जाऊन बसली. हे बा, दिसतील खाली तळाला जाऊन बसली. तशी साखर बसली होती का तळाला? साखर टाकल्या टाकल्या बसली. पण आपण हलवल्यानंतर काय झाली? मातीला पण हलवला आपण, पण विरघळली का? नाही. म्हणजे माती पाण्यात एकजीव झाली. मग एकजीव झाली नाही म्हणून तिला व्हायचं अविद्राव्य. काय व्हायचं? अविद्राव्य म्हणजे पाण्यात एकजीव होऊन जाणे आणि अविद्राव्य म्हणजे पाण्यात एकजीव. माती पाण्यात विद्राव्य आहे का? नाही. माती अविद्राव्य. त्याच्यानंतर आपण भुसा घेऊ. काय घेऊ? आता हे पाणी मी बदलून घेतो थोडस. दुसरं पाणी घेतो मी आणि याच्यामध्ये खडूचा भुसा टाकू. आपण काय टाकू? खडूचा भुसा. खडूचा भुसा टाकू. आता खडू पाण्यात विद्राव्य आहे की नाही हे पाहू आपण. हे खडूचा भुसा टाकू. काय टाकला? भुसा. खडूचा खडूचे हे टाकले, कण टाकले त्याच्यामध्ये. वाईट पाणी. पाणी कसं झालं? कारण खडूचा रंग कसा आहे? पण तुम्ही पहा विरघळला का ते? खडूचे कण काय झाले? तळाले येऊन बसले. दिसते ना? तळाले येऊन बसले. असे साखरेचे बसले होते का? नाही सर. हलवल्यानंतर साखर काय झाली होती? पिघळली सर. पिघळली. एकरूप झाली होती, एकजीव झाली होती. तसं
खडूचा फुगा झाला का नाही सर फुगा झाला खाली ओंबास पसरला दिसतोय ना खाली हो सर खाली पूर्ण खडूचा फुगा खाली ओंबास पसरला प्रायसनचे आसन म्हणजे खडू विद्राव्य आहे का पाण्यात नाही खडूचा फुगा विद्राव्य आहे का अविद्राव्य सांगा नाही विद्राव्य आहे का अविद्राव्य अविद्राव्य परत सांगा अविद्राव्य साखर विद्राव्य थँक यू विद्राव्य समजलं तुम्हाला विद्राव्य कोण म्हणायचं पूर्ण शुद्ध होऊन जाणार पूर्ण व्हाईट दिसणार पाणी तुम्हाला पूर्ण पाणी जसं होतं तसं दिसणार आणि कणजे खाली तळाले येऊन बसणार कारण ते पाण्यात विद्राव्य नाहीये पाण्यात ते एकजीव होत नाही विरघळत नाही म्हणून ते काय होतात पाण्यात याच्या पार तळाला येऊन बसतात समजलं मग विद्राव्य आणि अविद्राव्य समजलं अशा प्रकारे आपण याचा प्रयोग आज करून पाहिला तुम्ही पण करू शकता हा प्रयोग घरी गेल्यानंतर आमचं काच काचेचा ग्लास घ्यायचा त्याच्यामध्ये थोडं घ्या अर्धा पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून पाहायचं त्याला हलवून घ्यायचं चमच्याने आणि साखर टाकून पाहिजे नंतर तुम्ही हे टाका तुमचं बाजरीचं ज्वारीचं पीठ टाकून पहा पीठ सुद्धा पीठ विद्राव्य का अविद्राव्य सांगा मला कारण ते पाण्यात एकजीव होतं का म्हणून पीठ सुद्धा काय आणि जे एकजीव होतं त्याला व्हायचं विद्राव्य आलं लक्षात असे कोणते पदार्थ टाकून पाहू शकता प्रयोग करून पाहणार मग प्रयोग समजला हो हा.